पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख सह विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांनी नीरा तालुका पुरंदर येथे पालखी तळाची पाहणी केली। पुणे जिल्ह्यातील शेवटचे गाव नीरा नदीचे काठचे संतश्रेष्ठ पालखी सोहळ्याचा 20वा या ठिकाणची 20 मे रोजी 1:30 पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी सर्व खात्याचे प्रशासकीय अधिकारी यांच्या समवेत पाहणी केली। यावेळी सरपंच तेजश्री काकडे यांनी अधिकाऱ्यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला। या प्रसंगी जिल्हा परिषदेचे सीईओ आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक अंकित गोयल, पालखी सोहळा प्रमुख विकास ढगे पाटील, प्रमुख विश्वस्त योगेश देसाई, दौंड पुरंदरचे प्रांत अधिकारी मिनाज मुल्ला, भोर पुरंदरचे DYSP धनंजयराव पाटील, गट विकास अधिकारी अमर माने यांच्या आईचे अधिकारी अभिजित आवटे, जेजुरीचे पोलीस निरीक्षक उमेश तावस। पालखी महामार्ग पाहिलेला आहे, कसा वाटला पालखी महामार्ग आणि वारकऱ्यांची सर्व सोयी सुविधा झाल्या का, काय सांगा? यावर्षी पालखी सोहळा हा 11 जूनला सुरू होतो। दरवर्षीपेक्षा 1 महिना अगोदर हा सोहळा सुरू होतो। त्यामुळे आम्ही पण जिल्हा प्रशासनाच्या वतीने गेल्या 1 महिन्यापासूनच तयारीला सुरुवात केलेली आहे। त्याची सुरुवात प्रांत अधिकाऱ्यांच्या पातळीवरती स्थानिक लेवलला बैठकापासून झाली। त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व एजन्सीची बैठक झाली। विभागीय आयुक्त महोदयांनी गेल्या 10 दिवसापूर्वी सर्व एजन्सीची बैठक घेऊन याचा आढावा घेतलेला आहे आणि गेल्या 25 तारखेला माननीय पालकमंत्री महोदय परत सर्व एजन्सी आणि विश्वस्तांची बैठक घेणार आहे। आज आम्ही सर्वच एजन्सीज माननीय पोलीस अधीक्षक सोबत आहेत, जिल्हा परिषद सीईओ सोबत आहेत आणि NHI, PWD सगळ्या विभागाच्या अधिकारी सोबत आहेत। आम्ही सकाळी 9 वाजल्यापासूनच हडपसरपासून पालखी मार्गाची पाहणी करतो। पाहणी करत असताना वेगवेगळ्या विभागाच्या ज्या काही अडचणी येत आहेत त्यासोबत पालखी सोहळ्याची विश्वस्त पण आमच्यासोबत आहे। विशेष करून रस्त्याच्याबद्दलची अडचण असेल, पालखी स्थळावरचे काही गोष्टी असतील, याच्यासोबतच आम्ही एकंदरच यावर्षी 1 महिना अगोदर असल्यामुळं उन्हाची तीव्रता लक्षात घेता यावर्षी पिण्याच्या पाण्याची सोय आणि एकंदरच आरोग्याची पूर्वतयारी आपला गतवर्षीपेक्षा जास्तीची करावी लागणार आहे, हे नियोजन आम्ही करतो। त्याचप्रमाणे इतर सर्व विभाग ज्या काही गोष्टी आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत त्या पुढच्या 10-15 दिवसामध्ये सप्लाय करतील आणि प्रत्येक ठिकाणी गावकरी स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी जे काही विषय समोर आणलेले आहेत त्यावरती सुद्धा आम्ही कारवाई करतो। एकंदर सर्वच विभाग दरवर्षीप्रमाणे पालखी सोहळ्याच्या पूर्वतयारीला लागलेले आहेत आणि ज्या काही बाबी समोर येतील आपण पूर्ण करू आणि एक चांगल्या पद्धतीनं सोहळा आपण यावर्षी सुद्धा पार पाडू। महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही सर्व बाबी पूर्ण करणारच आहात, पण पिसुर्टी ते नीरा दरम्यानचा रस्ता जो अपूर्ण आहे किंवा अरुंद आहे, त्या रस्त्यामध्ये 2 पालखी एकत्र असतात बऱ्याच वेळा किंवा या रस्त्यामुळे वारकऱ्यांना त्रास होतो, त्याच्यात काय बदल होणार काय? मी सांगितलं आपल्याला की आमच्यासोबत आज NHIचे अधिकारी पण आहेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पण अधिकारी आहेत। आपल्या कल्पना आहे की या ठिकाणी NHIचं कायमस्वरूपी पालखी मार्गाचं काम पण मोठ्या प्रमाणात सुरू आहे। म्हणजे ह्या पालखीला नाही पण पुढच्या पालखीला तरी आपला हा रस्ता पूर्णपणे झालेला असेल। हा रस्ता होत असताना सध्या जे काही गोष्टी आपल्यासमोर आहेत, मग खड्डे बुजून असेल किंवा साईड पट्टे थोडंसं वाढवून असेल, तर NHI आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून ती आपण दक्षता घेत आहोत। थँक्यू।